नमस्कार मंडळी, मी तुषार चांभारे तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर। तर आजचा जो टॉपिक आहे तो आहे की आपण स्वस्तामध्ये कमी खर्चामध्ये एक कोंबड्यांसाठी चांगलं निवारा आणि टिकाऊ शेड बांधत आहोत। तर ते किती खर्च लागते, काय लागते हे संपूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये दाखवतो। दुसरं माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल तर असं दाखवण्यापेक्षा मी डायरेक्टली दाखवतो, चला। तर हे बघू शकता, हे आपलं स्ट्रक्चर जे आपण बांधकाम करत आहोत की एकदम म्हणजे कमी स्वरूपात पैशाच्या, तर आपल्याकडे बजेट कमी आहे, परंतु आपल्याला एक टिकाऊ वर्षानुवर्षे चालणारा एक शेड बांधायचा आहे। तर हा एक स्ट्रक्चर तुम्हाला एक आयडियल होऊ शकते। कारण लोखंडी जर घेतलं, लोखंडी पोलचं म्हटलं तर भरपूर खर्च जातो, आणि जर आपण साध्या स्वरूपात एकदम साधं जर केलं, जसं लाकडाचं वगैरे म्हणतो आपण, तर ते काय होते, एक वर्ष ज्या डेअरी असतात त्या राहतात आणि दुसऱ्या वर्षी जे आहे ते पोल खराब होऊन जातात, त्यामुळे आपल्याला रिप्लेसमेंट करावं लागतं। तर दरवर्षी रिप्लेसमेंट करायला जे आहे ते पूर्ण शेड उकलावं लागतं, पूर्ण हे करावं लागतं। त्यापेक्षा सिमेंटचे पोल हे एक मीडियम स्वरूपाचे तुम्ही बजेट फ्रेंडली म्हणू शकता। तर बघू शकता, तर सुरुवात करू आपण आपल्या शेडच्या दिशेपासून। तर हे बघू शकता दिशा कशी आहे, आपला शेड इथून चालू होतो असा, म्हणजे ही लांबी आहे आणि ते रुंदी आहे, ठीक आहे। तर असा जो लांब आहे तो पूर्व पश्चिम आहे, हे दिशा आपली पूर्व आहे आणि ही दिशा आपली पश्चिम आहे, ठीक आहे। तर आता येऊ रुंदीकडे, हे बघू शकता, हे आहे रुंदी। या पद्धती या स्वरूपात आपला शेड राहणार आहे, दोन्ही साईडला शेड आहे। तर 7.5 म्हणजे 15 फुटाचा आपला शेड आहे, ठीक आहे। रुंदीला 15 फूट आहे आणि लांबीला जे आहे ते आपण 18 फूट ठेवलं आहे। 18 फूट ठेवण्याचं कारण काय, तर ते 20 फूटच येत असते, कारण 1 फूट या साईडला वरण येत असते, 1 फूट त्या साईडला वरण येत असते, आणि साईड या ज्या साईडच्या वरण आहे त्यासुद्धा 2-2 फूटच्या आहे त्या बाहेर येतील। कारण झडप पावसाचं पाणी जे आहे ते आतमध्ये जाणार नाही याची पूर्ण दक्षता आपण घेणार आहोत, कारण आपल्यासोबत अनुभव झाली आहे। हे बघू शकता, आपला जो नवीन शेड आहे त्याच्यासुद्धा ज्या साईडच्या वरण आहे त्यासुद्धा किती बघू शकता आपण 3-3.5 फूट बाहेर काढल्या, त्यामुळे आपल्याला कितीही पाऊस आला तरीही पडदे लावायची गरज नाही, पाणी आत येत नाही। त्यामुळे आपण किमान 2 फुटाची तरी आपण याला जे आहे ते वरणी काढणार आहोत। तर आता येऊ उंचीवर। तर जे मधले पोल आहे हे आहे 10 फुटाचे, आतमध्ये गेले आहे 2 फूट, वर आहे 8 फूट, ठीक आहे। आणि जे हे साईडचे पोल आहेत छोटेवाले, तर हे आहे 8 फूट, खाली गेले आहे 1.5 ते 2 फूट, वर आहे 6 फूट। आपली खोपडी जी आहे ते 10 बाय 8 या स्ट्रक्चरवर उभी आहे, आणि आतमध्ये जमिनीच्या गेल्यावर 8 बाय 6 या याच्यामध्ये जे आहे ते उभी आहे। तर असा जो आहे तो आपला स्ट्रक्चर आहे आपल्या शेडचा, ठीक आहे। तर आणि आता जर तुम्हाला सांगायचं झालं तर सहसा तुम्ही शेड जे आहे ते उंच भागावर बांधा, जसा की आपण घेतलं हे उंच आहे, आपल्या शेतातलं उंच भाग हे बघता, हे सरळ पट्टी जे आहे ते उंच आहे, त्या साईडला सुद्धा जे आहे ते उतार आहे, त्या साईडला आपल्या शेड्या राहणार आहे। प्लॅटफॉर्म आपण त्या साईडला केला आहे, आणि इथून बघू शकता हे संपूर्ण जे आहे ते क्षेत्र जे आहे ते उतार आहे, इकडे सुद्धा पाणी जाईल, हे आपण शेळ्यांसाठीच टाकलं आहे। तर बघू शकता या पद्धतीचा आपला शेड होणार आहे। तर याच्यामध्ये खर्च किती येणार आहे, काय किती येणार आहे, याच्यामध्ये पार्टिशन किती होणार आहे, या सर्व गोष्टी, जाडी कोणती वापरणार आहोत आपण, या सर्व गोष्टी आपण तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये दाखवू। आपलं उद्देश आहे कमी पैशात परंतु टिकाऊ शेड बनला पाहिजे, नाहीतर काय होते, कमी बजेट आपण बोलतो आणि ते कसं होते, इकडं बांधायचं आणि तिकडे मोडून जायचं, असं नको व्हायला। त्यामुळे एक आयडियल बजेट ठेवा, मीडियम बजेट ठेवा, मिड रेंज बजेट ठेवा, एकदम हाय लेवल नाही, एकदम चीप लेवल नाही, मीडियम सेगमेंटमध्ये खूप सुंदर असा शेड बनतो। समोर माहिती तुम्हाला लगेच अवघ्या 2-4 दिवसांमध्ये आपला शेड कंप्लीट होऊन जाईल। तर भेटू असेच माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये।